लाल मिरची पावडर मध्ये भेंडीची भाजी बनवणार आहेत। त्यासाठी लागणारे साधन सामुग्री आपण खालील प्रमाणे या ठिकाणी कापलेली भेंडी, कापलेली कोथिंबीर, कढीपत्ता, ठेचलेला लसूण, लाल पावडर मिरची आणि हळद, मीठ, तेल। पुढील पद्धत आपण बघूया। पद्धतीनं मंद आचेवर आपण ही गावाकडील चमचमीत भेंडीची भाजी तयार झालेली ही शिजली किंवा नाही ते चेक करण्यासाठी अशा पद्धती आपण चेक करून या भाजी शिजलेली आहे, नरम झालेली आहेत हे बघा। सहज आपल्याला हे अशा पद्धतीने होते, नरम होते दिसते। त्यामुळे आपण आता या गावाकडील भाजीचा आस्वाद घ्यावा, चमचमीत भेंडीच्या भाजीचा आस्वाद घ्यावा। धन्यवाद।